भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये। नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवतीरुत्तमश्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी। कृष्णाय वासुदेवाय देवकीनन्दनाय च नन्दगोपकुमाराय गोविन्दाय नमो नमः। ॐ अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। नमः ॐ विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने। नमस्ते सरस्वते देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंदा। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण। प्रभुजीज माताजीज आपल्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या श्रीमद भागवतम चर्चेमध्ये। आपण मागच्या वेळेला भेटलेलो त्यावेळेस अध्याय क्रमांक 14 आपण सुरू केलेला। मध्ये एक दिवस म्हणजे मंगळवारी आपण भेटू शकलो नाही। आणि ह्या अध्यायाचं शीर्षक आहे इंग्रजीमध्ये द डिसअपिअरन्स ऑफ लॉर्ड कृष्णा, म्हणजे भगवंतांचा भगवत धामामध्ये परतणं। आपण मराठीमध्ये एकदा शीर्षक बघू, श्रीकृष्णांचे स्वधाम गमन। हे या अध्यायाचं शीर्षक आहे। आणि यामध्ये आपण सुरुवातीचे श्लोक पाहिलेले, अराउंड 8 श्लोक पाहिलेले जेवढं माझ्या लक्षात आहे, की ज्यामध्ये युधिष्ठिर महाराज अर्जुन हा द्वारकेला गेलेला आहे हस्तिनापूरवरून, भगवंत कृष्णांचं कसे आहेत ते आणि त्यांचा पुढचा प्लॅन काय आहे, ज्या अनुसार पांडव त्यांचे स्वतःचे कार्यकलाप ठरवतील, तर यदुकुळाची आणि भगवंतांची विचारपूस करण्यासाठी, त्यांच्याबद्दल जाणून घेण्यासाठी अर्जुन हा द्वारकेला गेलेला आहे। परंतु बराच कालावधी गेल्यानंतरही, म्हणजे अराउंड 7 महिने अर्जुन हा गेलेला आहे आणि अजून परतलेला नाही। तर त्यावेळेस युधिष्ठिर महाराज हे वेगवेगळे अ, अ, मध्ये दुसऱ्या ऋतूचे लक्षण दिसत आहेत आपापसात लोकांमध्ये, आणि केवळ वडिलांमध्ये मुलांमध्ये हे विवाद आणि टोकाची भांडणं होत आहेत। आणि कशा प्रकारे युधिष्ठिर महाराज ज्यांची की बुद्धी ही आध्यात्मिक दृष्ट्या अतिशय तीक्ष्ण होती, की त्यांनी नारद मुनींनी सांगितलेलं जे वाक्य आहे अगोदरच्या अध्यायामध्ये आपण पाहिलं, की हे युधिष्ठिर, तुम्ही आणि पांडव त्या वेळेपर्यंत हे राज्य कारभार चालू ठेवा जोपर्यंत भगवंतांकडून तुम्हाला काही इशारा प्राप्त होत नाही तुमच्या निवृत्तीबद्दल। तर युधिष्ठिर महाराजांच्या मनामध्ये शंकेची पाल चुकचुकली, की कदाचित भगवंतांनी या पृथ्वी लोकावरचं आपल्या ज्या लीला आहेत त्या तर कन्क्लूड केलेले नाही, संपुष्टात आणलेल्या नाहीयेत, आणि ते कदाचित भगवत धामात तर परतलेले नाहीयेत। कारण जोपर्यंत भगवंत ह्या पृथ्वीवर उपस्थित आहेत तोपर्यंत अशा प्रकारचे कोणतेही
अपशकून किंवा डिस्क्रिपन्सीला आपण मराठीमध्ये एक शब्द पाहिला मागच्या वेळेस, कोणता होता तो? कुणी सांगेल का? प्रभुजीज माताजीज. त्याच्यामधली तफावत ना, फरक किंवा तफावत. तफावत. विसंगती विसंगती. विसंगती, बरोबर, हा शब्द विसंगती, ओके, हा, ठीक. मध्ये पाहिला की अशा प्रकारच्या विसंगती दिसणं शक्य नाहीये जोपर्यंत भगवंत या पृथ्वीवर उपस्थित आहेत. तर यानंतर आपण श्लोक क्रमांक 9 पासून सुरुवात करूया. कुणाचा काही प्रश्न आहे का प्रभूजीच माताजीच, जी आपण पार्श्वभूमी पाहिली आजच्या चर्चेची? हरे कृष्ण. ठीक आहे, आपण श्लोक क्रमांक 9 पासून सुरुवात करू. आपण तुम्ही सर्वांनी म्हणण्याचा प्रयत्न करा. यस्मान्न संपदो राजम् यस्मान्न राज्यम् दारा प्राणाकुलं प्रजः दारः प्राणः कुलं प्रजः आसंसत् आसंसपत्न विजयो आसत्सर्गजयो लोकाश्च यद् अनुग्रहात् लोकाश्च अनुग्रहात्. तर या काही श्लोकांमध्ये युधिष्ठिर महाराज हे कुणाशी त्यांचं बोलणं चालू आहे, कुणाशी त्यांचं सांगत आहे? ते कुणाला सांगत आहे? भीमसेन, त्यांचे जे लहान भाऊ आहेत, त्यांना हे सर्व वर्णन करत आहेत की अरे भीमसेन हे अपशकून कसे दिसत आहेत. आणि त्यानंतर ज्या वेळेस ते ही शंका व्यक्त करतात की कदाचित भगवंतांनी त्यांच्या लीला तर संपुष्टात आणलेल्या नाहीत या पृथ्वी तलावरच्या, त्यानंतर पांडवांच्या प्रती भगवंतांचे असणारे असणारा अनंत स्नेहभाव आणि पांडवांचा भगवंतांच्या त्या स्नेहभावाप्रती कृतज्ञता ही व्यक्त करत आहेत युधिष्ठिर महाराज. तर या श्लोकामध्ये युधिष्ठिर महाराज ही कृतज्ञता व्यक्त करत आहेत. कुणाला वाचायचं आहे? प्रभूजी माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. किरण हरे जाधव. हरे कृष्ण. हा. अनुवाद. आपल्याला प्राप्त झालेले हे राज्य स्वैर्य, आपल्या सुशील पत्न्या, आपले प्राण, आपली मुलेबाळे, प्रजेवरचे आपले प्रभुत्व, शत्रूंवर मिळालेला विजय आणि भविष्यात काळात मिळणारे उत्तम लोक, हे सर्व केवळ त्यांच्यामुळेच शक्य झाले आहे. त्यांच्या आपल्यावरील अकारण कृपेचा हा परिणाम आहे. तात्पर्य. श्रील प्रभुपादाद्वारा श्रील प्रभुपाद की जय. लौकिक भरभराट म्हणजे काय? तर चांगली पत्नी, छानसे घर, पुरेशी भूमी, चांगली मुले, श्रीमंत घराण्याशी संबंध, आपल्या प्रतिस्पर्ध्यावर विजय आणि आपल्या सत्कृत्याने स्वर्गादी उत्तम लोकात अधिक चांगले उपभोग घेण्यासाठी स्थान. या गोष्टी केवळ कठोर परिश्रमाने अथवा अनुचित साधनांनी प्राप्त केल्या जातात असेच नव्हे, तर त्यासाठी परमेश्वराची कृपाही आवश्यक असते. आपल्या परिश्रमाने मिळालेले ऐश्वर्य सुद्धा भगवंतांच्या आशीर्वादावरच अवलंबून असते. भगवंतांच्या आशीर्वादासोबत मनुष्याचे कठोर परिश्रम देखील आवश्यक आहेत, हे खरे. परंतु भगवंतांच्या कृपेविना केवळ मनुष्याच्या परिश्रमाने असे यश मिळत नाही. कलियुगातील आजचा आधुनिक माणूस स्वपरिश्रमावर विश्वास ठेवतो, परंतु परमेश्वरी कृपेविषयी तो अश्रद्ध आहे. एका श्रेष्ठ भारतीय संन्याशाने देखील परमेश्वरी आशीर्वादाच्या उलट भाषण शिकागो येथे केले. तथापि वैदिक शास्त्रापुरता विचार केला तर भागवताच्या पृष्ठांमधून आपल्यास असे आढळून येते की सर्व प्रकारच्या यशाचा अंतिम आधार श्री भगवत कृपा हाच आहे. युधिष्ठिर महाराजांनी आपल्या स्वतःच्या यशाविषयी हे सत्य मान्य केले आहे. आपले आयुष्य पूर्णपणे यशस्वी करण्यासाठी प्रत्येकाने या श्रेष्ठतम राजा आणि भगवत भक्त असलेल्या युधिष्ठिरांच्या पावलावर पाऊल टाकून चालणेच योग्य ठरेल. जर भगवंतांच्या आधाराविना यश मिळत असेल तर प्रत्येक डॉक्टर आपल्या प्रत्येक रोग्याला निश्चितपणे रोगमुक्त केल्याशिवाय
केल्या वाचून राहणार नाही, परंतु अत्यंत प्रगत असे औषधोपचार आणि अगदी अद्ययावत ज्ञान असलेले कुशल डॉक्टर उपलब्ध असून सुद्धा मृत्यूचे अस्तित्व अजून आहेच. तसेच अगदी आशा सोडलेले व कोणतेही औषधोपचार नसलेले रोगीही सर्वतः रोगमुक्त झाल्याची आचार्य आपण पाहतो. थोडक्यात निष्कर्ष असा की परमेश्वरी शक्ती हेच सर्व घटनांमागील कारण असते. त्या घटना बऱ्या वाईट कशाही असोत, आणि म्हणून कोणाही यशस्वी माणसाने आपल्या यशाविषयी भगवंतांचा कृतज्ञ राहिलेच पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. धन्यवाद प्रभूजी. श्रील प्रभुपाद की जय. तर या श्लोकामध्ये आपण युधिष्ठिर महाराजांची भगवंतांबद्दल असलेली कृतज्ञता पाहतो, की ते म्हणतात की त्यांच्या राज्यामध्ये जे काही ऐश्वर प्राप्त झालेले आहे आणि जे काही आज्ञाधारक सुशील अशा पत्न्या पांडवांना प्राप्त झालेल्या आहेत. जसे अर्जुनाला पण 3 राण्या होत्या, सुभद्रा, द्रौपदी आणि अजून एक राणी जी की मणिपूरच्या राजाची राजकन्या होती. आणि आज्ञाधारक असे मुलं, प्रजा आणि अफाट असं ऐश्वर शक्ती भगवंतांच्या कृपेने पांडवांना प्राप्त झालेली, ज्याने त्यांनी पृथ्वीवरच्या सर्व वेगवेगळ्या भागातील सर्व राजांवर विजय प्राप्त करून सार्वभौमत्व या पृथ्वीचं युधिष्ठिर महाराजांना प्राप्त झालं, केवळ आणि केवळ कृष्णांच्या कृपेने. तर युधिष्ठिर महाराज या सर्वांची इथे आठवण करत आहेत की कशा प्रकारे हे राज्यातलं सर्व ऐश्वर हे केवळ आणि केवळ भगवंतांच्या कृष्णाच्याच कृपेने आहे. आणि श्रील प्रभुपाद सांगतात की या भौतिक जगामध्ये यश प्राप्त करण्यासाठी कठोर मेहनत ही निश्चित आवश्यक आहे, परंतु केवळ आणि केवळ मनुष्य असं नाही समजू शकत की केवळ त्या परिश्रमांनीच यश प्राप्त होईल. कारण अंततः या पृथ्वीवरची कोणतीही गोष्ट घडण्यासाठी भगवद्गीता सांगते किंवा भागवत सांगते, भगवंतांचं सँक्शन, भगवंतांची परवानगी, त्यांची इच्छा हे खूप खूप महत्वाचं आहे. आणि श्रील प्रभुपाद इथे लिहित आहेत तात्पर्यामध्ये की आपल्या परिश्रमाने मिळालेले ऐश्वर सुद्धा भगवंतांच्या आशीर्वादांवरच अवलंबून असते. म्हणजे कोणत्याही यश प्राप्त झालेल्या व्यक्तीने असं कधीही समजू नये की माझ्या परिश्रमांचं फळ आहे की मला हे सर्व प्राप्त झालेलं आहे. कारण भगवंतांच्याच इच्छेने सर्व प्राप्त होतं आणि त्यांच्याच इच्छेने योग्य त्यावेळी गोष्टी परत घेतल्या पण जातात. तर एका भगवंतांच्या भक्ताला, त्याच्यामुळे आपण पाहणार आहोत अर्जुनाच्या बाबतीमध्ये काही श्लोकांच्या नंतर की कशा प्रकारे अर्जुनाला स्वतःला हे रिअलायझेशनला आपण मराठीमध्ये काय म्हणतो, साक्षात्कार. अर्जुनाला स्वतःला कशा प्रकारे हा साक्षात्कार झाला की भगवंत एका विशिष्ट त्यांच्या योजनेसाठी, एका विशिष्ट ध्येय प्राप्त करण्यासाठी कशा प्रकारे आपल्या महान भक्तांना शक्ती प्रदान करतात आणि ते प्रयोजन प्राप्त झाल्यानंतर, साध्य झाल्यानंतर ज्यावेळेस त्या शक्तीची गरज नाहीये त्यावेळेस भगवंतच ती शक्ती कशीही परत घेऊ शकतात. तर अशा प्रकारे याचा बोध काय आहे, धडा काय शिकायचा याच्यामधून, की व्यक्तीने आपल्या जीवनामध्ये जी भगवंतांची आपल्याला कृपा प्राप्त झालेली आणि ज्या काही आपल्याला सामर्थ्य प्राप्त झालेलं आहे विचार करण्याचं, आपलं इंटेलिजन्स, आपली बुद्धी, मेहनत करण्याची आपली जी क्षमता आहे, ह्या सर्व क्षमतांसाठी, सुविधांसाठी भगवंतांच्या प्रती कृतज्ञता खूप आवश्यक आहे. इंग्रजीमध्ये खूप सुंदर म्हण आपल्याला पाहायला मिळते की वन हू इज नॉट ग्रेटफुल इज अ ग्रेट फूल. तर ग्रेटफुल आणि ग्रेटफुल हे वेगवेगळे शब्द आहेत. ग्रेटफुल म्हणजे कृतज्ञ व्यक्ती आणि ग्रेट फूल म्हणजे महामूर्ख. की असा व्यक्ती जो की आपल्या जीवनामध्ये प्राप्त झालेल्या गोष्टींसाठी भगवंतांच्या प्रती कृतज्ञ नाहीये, तो व्यक्ती खरंच महामूर्ख आहे. का? जो की समजत आहे केवळ माझ्या एकट्याच्या परिश्रमांच्या जोरावर हे सर्व प्राप्त झालेलं आहे. आणि श्रील प्रभुपाद यासाठी उदाहरण देतात की जर असं असतं की आपल्या परिश्रमाने केवळ आणि केवळ
जर फळ निश्चित झालं असतं तर श्रील प्रभुपादजी म्हणतात की बऱ्याच वेळेला आपण पाहतो की सर्वात चांगल्यातले चांगले डॉक्टर कधी कोणत्या पेशंटला उपचार करत असतात आणि एवढ्या सर्व वैद्यकीय सुविधा असताना, एवढे सर्व एक्सपर्ट डॉक्टर असताना पण कधी कधी तो पेशंट दगावतो. तर जर आपल्या परिश्रमाने सर्व काही निश्चितच शक्य आहे केवळ आणि केवळ त्या परिश्रमांच्या आधारावर, तर एवढ्या सगळ्या वैद्यकीय सुविधा असताना खरं तर पेशंट निश्चित वाचायला पाहिजे प्रत्येक केसमध्ये. आणि या उलट काही काही वेळेस ज्या वेळेस वैदिक वैद्यकीय सुविधा उपलब्ध नसताना पण एखादा व्यक्ती वाचल्या जातो. तर कसं शक्य आहे? हे शक्य आहे केवळ आणि केवळ भगवंतांच्याच इच्छेवर. त्याच्यामुळे बऱ्याच काही काही चांगल्या डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनवर पण आपल्याला लिहिलेलं दिसेल की वी ट्रीट अँड ही क्युअर्स. याचा अर्थ आहे की आम्ही उपचार करतो पण शेवटी रोगमुक्त करणारे हे भगवंत आहे, त्यांची इच्छा असेल तर. तर सांगण्याचा हेतू हा की आपण आपलं कर्तव्य करणं आवश्यक आहे, परिश्रम घेणं आवश्यक आहे, परंतु हे जाणणं आवश्यक आहे की त्या परिश्रमाचं नंतर फळ कशा प्रकारे द्यायचं आहे ते केवळ आणि केवळ भगवंतांच्या इच्छेवर आधारित आहे. कुणाला काही प्रश्न आहे? प्रभुजीज, माताजीज, हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभूजी. हा, हरे कृष्ण प्रभुजी. या ठिकाणी एक भारतीय संन्यासाच्या बाबत एक उल्लेख आलेला आहे शिकागो येथे. हा, नाव घेऊ नका, म्हणजे नाव घेऊ नका. हा हा. तर या तर, ते हा, संन्यासी जे आहेत त्यांचा जो पंथ आहे तो बेसिकली निराकारवादी पंथ आहे, ज्याच्यामध्ये की भगवंतांचं जे सच्चित आनंद रूप आहे त्याला मानल्या जात नाही. भगवंतांना निराकार शक्ती असं ते मानतात. आणि ठीक आहे, प्रत्येकाचा भगवद्गीतेमध्ये भगवंत म्हणतात की काही प्रत्यक्ष रूपामध्ये त्यांची पूजा अर्चना करतात, उपासना करतात, आणि काही लोक अप्रत्यक्ष रूपामध्ये त्यांना भजतात. तर अप्रत्यक्ष रूपामध्ये ज्यावेळेस भगवंत सांगतात त्याच्यामध्ये वेगवेगळ्या कॅटेगरीज, विभाग सांगतात. त्याच्यापैकी एक आहेत निराकारवादी, दुसरे आहेत देवी देवतांच्या माध्यमातून उपासना करणारे, आणि तिसरे वगैरे आहेत की ज्या भौतिक जगातल्या शक्तींमधून भगवंतांची उपासना करणारे. आणि भगवंत म्हणतात की हे सर्व उपासक हे पण प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या हळूहळू भगवंत आधी ते अप्रत्यक्ष म्हणजे दुरून असं प्रसाद घेण्याच्या ऐवजी असा अन्न स्वीकारला आपण तर लांबून पडेल, तर त्यांना ती परिपूर्णता प्राप्त करण्यासाठी थोडा वेळ लागेल. ठीक आहे. पण या चर्चेमध्ये जसं शिल प्रभुपादांनी पण नाव वगैरे मेन्शन केलेलं नाही, टाकलेलं नाही. कॉन्ट्रोवर्सी टाळण्यासाठी. ओके, ठीक ठीक आहे. आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे. अजून कुणाचा काही प्रश्न आहे प्रभूजीस, माताजीस? ठीक आहे, आपण पुढे जाऊ. पुढचा श्लोक, श्लोक क्रमांक 10. पश्योत्पाता नर व्याघ्र पश्योत्पादानव्याघ्र दिव्यान् भौमान् सदैहिकान् दिव्यान् भौमांस दैहिकान् दारुणान् दारुणान् शंसतो दूरात् दारुणान् शंसतो दूरात् भयं नो बुद्धिमोहनम्. भयं नो बुद्धिमोहनम्. तर इथे युधिष्ठिर महाराजांचं भीमसेन यांच्यासोबत जे कन्व्हर्सेशन, वार्तालाप सुरू आहे तो आपण पुढे पाहत आहोत. कुणाला वाचायचं आहे? प्रभुजीज, माताजीज. मंजरी माताजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभूजी, सादर प्रणाम. दंडोस. श्रीला प्रभुपाद की जय. पुरुषांमध्ये व्याघ्रासमान बलवान असलेल्या हे भीमा, आकाशात व पृथ्वीवर घडणारे उत्पात तसेच शरीरात होणाऱ्या वेदना हे सर्वच अत्यंत भयावह असून या सर्व घटना आपल्या बुद्धीला मोहात टाकणाऱ्या आणि भविष्यात जवळच येऊन ठेपलेल्या संकटांची सूचना देत आहेत.
संस्कृतीतील भौतिक प्रगती म्हणजे दैवी प्रकोप, भौतिक प्रतिक्रिया, शारीरिक व मानसिक पीडा अशा त्रिविध तापांच्या प्रतिक्रियांची वृद्धी होय. नक्षत्राच्या दैविक प्रभावामुळे अनेक संकटे येतात. उदाहरणार्थ उष्णतामानातील परिवर्तन, गारवा, अतिशय पाऊस अथवा अवर्षण आणि त्यामुळे येणारे दुष्काळ, रोगराई अथवा साथी या सर्वांचा एकत्रित परिणाम मनाला व शरीराला तीव्र वेदना होण्यातच होतो. मनुष्य निर्मित भौतिक ज्ञान या त्रिविध संकटांना काही करू शकत नाही. त्रिविध ताप म्हणजे परमेश्वराच्या मार्गदर्शनाखाली कार्य करणाऱ्या वरिष्ठ अशा मायाशक्तीने मनुष्याला केलेले शासन आहे. त्यामुळे आपली मानवी जीवनातील दैनिक कर्तव्य करीत असताना होणाऱ्या त्रासापासून मुक्त होण्यासाठी एकच उपाय आहे, तो म्हणजे भगवंताच्या प्रेममय सेवेने त्यांच्या सन्निध राहणे हा होय. परंतु असुरांची परमेश्वराच्या अस्तित्वावरच श्रद्धा असत नाही, म्हणून ते मिथ्या आत्मविश्वासाने या त्रिविध तापांना तोंड देण्याची सिद्धता करीत राहतात आणि त्यामुळे प्रत्येक वेळी अपयश पदरी घेतात. भगवद्गीतेत 7.14 स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की भौतिक शक्तींच्या प्रतिक्रिया त्रिगुणांच्या बंधनात्मक प्रभावामुळे आवरता येत नाहीत. भगवंतांच्या चरणकमलांशी शरणागत होतो तोच त्यांना जिंकू शकतो. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. की जय. हरे कृष्ण. धन्यवाद. या तात्पर्यामध्ये एक वाक्य खूप महत्वाचं आहे. त्रिविध ताप. त्रिविध म्हणजे 3 प्रकारचे होणाऱ्या ज्या मिजरीज, जे दुःख आहेत, त्रिताप. कोणते कोणते? आध्यात्मिक, आधिभौतिक आणि अधिभौतिक आधिजैविक. आदिदैविक. हा, आधिदैविक. तर आध्यात्मिक म्हणजे मनाचे किंवा आपल्या शरीरापासून प्राप्त होणाऱ्या यातना. उदाहरणार्थ आपण पाहतो की आजकालच्या काळामध्ये मेंटल हेल्थ किंवा मानसिक आरोग्य याच्यावर खूप भर दिला जातो. कारण वेगवेगळ्या लोकांना वेगवेगळ्या कारणांसाठी, लोकांना मोठ्यांना सोडा, लहान मुलांपासून पण आपल्याला काही काही केसेसमध्ये स्ट्रेस ज्याला म्हणतो किंवा डिप्रेशन हे पाहायला मिळतो, मानसिक ताणतणाव पाहायला मिळतं. तर ह्या प्रकारचा किंवा शरीराचे वेगवेगळे उद्भवणारे आजार, यातना, हे म्हणजे आध्यात्मिक मिजरी. मिजरीला आपण काय म्हणतो? दुःख. दुःख. त्याप्रमाणे आधी भौतिक दुःख म्हणजे बाकीच्या प्राणी मात्रांपासून प्राप्त होणारे त्रास, जसं की डास चावणे आणि किंवा वेगवेगळे व्हायरसेस. आता 5 वर्षांपूर्वी, 4-5 वर्षांपूर्वी कोविड येऊन गेला आणि आता तो नवीन व्हायरस म्हणत आहेत, HMPV असं प्रकारचं नाव आहे. तर हे वेगवेगळे बाकीच्या प्राणी मात्रांपासून होणाऱ्या यातना. त्याचप्रमाणे आध्यात्मिक, आधिभौतिक आणि आधिदैविक. आधिदैविक म्हणजे प्रकृतीच्या नियमांपासून किंवा देवी देवतांपासून, त्यांच्याकडून पासून आपल्याला मिळणाऱ्या शिक्षा. उदाहरणार्थ खूप जास्त उष्णता, खूप जास्त पाऊस, खूप जास्त थंडी. आता या क्षणाला एका प्रकारची आधिदैविक एक दुःख आपल्याला मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळत आहे युनायटेड स्टेट्स, अमेरिकेमध्ये, जिथे की अमेरिकेच्या पश्चिम खूप मोठ्या प्रमाणामध्ये फॉरेस्ट फायर, वाईल्ड फायर म्हणजे वनवा जो म्हणतो आपण, तो पेटलेला आहे. आणि हजारो लाखो एकर जमिनीवरचे सर्व झाडं, घरदारं, दुकानं वगैरे सर्व काही भस्मसात झालेलं आहे. आणि एवढा प्रगत देश, पण ज्या वेळेस ह्या पंचमहाभूतांचा म्हणजे पृथ्वी, वायू, जल, अग्नी आणि आकाश, तर या पंचमहाभूतांद्वारे ज्यावेळेस काही दुःख मोठ्या प्रमाणामध्ये दिलं जातं, त्यावेळेस कितीही प्रगत देश असला तरी तो गुडघ्यावर येतो अक्षरशः. भगवंतांच्या मटेरियल नेचर, निसर्गाच्या भौतिक प्रकृतीच्या ह्या अकराळ विक्राळ रूपासमोर कुणाचंच काही चालत नाही. तर भागवत सांगतं आणि भगवद्गीता सांगते की हे जे त्रिविध 3 प्रकारचे वेगवेगळे जे त्रास, दुःख
मनुष्याला बद्ध अवस्थेमध्ये प्राप्त होतात देवी देवतांकडून, आपल्या मन किंवा शरीरांकडून किंवा बाकीच्या प्राणी मात्रांकडून. तर ह्या त्रासापासून आपल्याला मुक्त होण्यासाठी आपण आपल्या त्या त्रासाला विरोध केल्याने किंवा त्याच्या विरोधात उपाययोजना केल्याने मुक्त होणं शक्य नाहीये. आणि भागवतामध्ये श्रील प्रभुपादजी रेफरन्स देत आहेत भगवद्गीतेच्या एका श्लोकाचा, 7वा अध्याय 14वा श्लोक. खूप महत्वाचा श्लोक आहे. दैवी ही एष गुणमयी मम माया दुरत्यया. आपण एकदा तो श्लोक पाहू. माम एव ये प्रपद्यन्ते मायाम एताम हरन्ति ते. आपण कृपया सर्वांनी म्हणण्याचा प्रयत्न करा. दैवी ही एष गुणमयी दैवी दैवी एषा दैवीयेष गुणमयी गुणमयी मम माया दुरत्यया. मम मम माया माया दुरत्यया दुरत्यया माम एव ये प्रपद्यन्ते माम एव ये एव ये प्रपद्यन्ते प्रपद्यन्ते मायाम एताम तरन्ति ते. मायाम् एतां तरन्ति तां ते. तरन्ति ते. तर या श्लोकामध्ये भगवंत कृष्ण हे त्यांच्या माया देवीच्या म्हणजे त्यांच्या भौतिक प्रकृतीच्या भौतिक शक्तीच्या सामर्थ्याबद्दल सांगत आहेत की ही जी भौतिक शक्ती आहे भगवंतांची माया शक्ती ती खूप खूप दुरत्यया म्हणजे त्याला पार करणं सोपं नाहीये. तुमच्या माझ्या आपल्या सर्वांच्या आवाक्याच्या बाहेर आहे भगवंतांच्या माया शक्तीचा प्रभाव. परंतु या मायाशक्ती प्राप्त करायचा असेल, माम एव ए प्रपद्यन्ते, केवळ आणि एव म्हणजे केवळ आणि केवळ, केवळ आणि केवळ असा मनुष्य जो भगवंतांना, माम म्हणजे भगवंत बोलत आहेत, भगवंत कृष्णांना शरण जातो, प्रपद्यन्ते, केवळ तोच व्यक्ती या माया देवीच्या प्रभावापासून संरक्षण प्राप्त करू शकतो. मायाम एताम तरंती ते, म्हणजे केवळ तेच करू शकतात, त्याच्यामधून वाचवू शकतात जे की भगवंतांच्या प्रति शरणागत आहे. नाहीतर ह्या भौतिक शक्तीचा, भगवंतांच्या माया शक्तीचा जो प्रभाव आहे तो सामान्य व्यक्तीच्या हरण घ्या. असं सांगितलं जातं की कोविड इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पूर्ण जगात पसरला आणि हजारो लाखो लोक त्यांना आपले प्राण गमवावे लागले. परंतु जे जो व्हायरस आहे, जो तो जीवाणू विषाणू आहे, तो सूक्ष्म आहे की पूर्ण जगातल्या कोविड पेशंट्सला लागण झालेल्या जीवाणूंना, विषाणूंना जरी एकत्र केलं कोविडच्या विषाणूंना, तरी ते हार्डली काही ग्रॅम असतील. म्हणजे सांगण्याची गोष्ट अशी की माया शक्तीचे जे एजंट आहेत, जे कार्यकर्ते आहेत, ते एवढे शक्तिशाली आहेत की आपण भौतिक बाबतीत त्यांचा कधीही विरोध किंवा पराभव करणं खूप खूप अवघड आहे, अशक्य आहे जवळपास. त्याचप्रमाणे कोणत्याही पंचमहाभूताचं उदाहरण घ्या तुम्ही, की बऱ्याचदा लोकांचा हा प्रश्न असतो की ते म्हणतात की प्रभूजी तुम्ही म्हणतात की पुण्यकर्म करायला पाहिजे, अध्यात्माचं पालन करायला पाहिजे, परंतु ह्या जगामध्ये असे कितीतरी राष्ट्र लोक आपल्याला दिसतात जे भौतिक इंद्रिय भोग करण्यामध्ये गुंतलेले आहेत. आणि विशेषतः उदाहरण दिलं जातं पाश्चात्य देशांचं, जसं अमेरिका वगैरे, की एवढे लोक पापकर्म करण्यामध्ये गुंतलेले आहेत. आणि केवळ लोकच गुंतलेले नाहीयेत, तर सरकार पण एका प्रकारे त्याला सपोर्ट करत आहे त्या इंद्रिय तृप्तीच्या जीवनाला. वेगवेगळे जसे कत्तलखाने उघडून, वेगवेगळे जुगाराचे अड्डे उघडून, जसं लास वेगस वगैरे जुगारांच्या अड्ड्यांचं खूप मोठं ठिकाण आहे. किंवा वेगवेगळ्या प्रकारे जे इंटॉक्सिकेशन नशापान आहे त्याला गव्हर्नमेंट कडून, सरकारकडून सपोर्ट असून अशा प्रकारे इंद्रिय भोगाचं हे साम्राज्य चालवलं जात आहे. तरी आपण पाहतो की लोक भोग घेऊ शकत आहेत. मग कशा प्रकारे आपण समजू शकतो की भगवंतांची माया शक्ती अशा इंद्रिय भोगी लोकांवर पण त्यांना शासन करते, शिक्षा देते. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या प्रभूजीज आणि माताजीज, ज्या स्तरावर अमेरिकेमध्ये आपल्याला नेहमी वेगवेगळ्या प्रकारच्या आपत्ती पाहायला मिळतात, जसं की तिथे येणारे हरिकेन्स, हरिकेन्स म्हणजे चक्रीवादळ म्हणा,
एकानंतर एक नेहमी आपल्याला ऐकण्यात येतं. काही काही विशेषतः चक्रीवादळ जास्त येणारे जे प्रदेश आहेत, फ्लोरिडा सारखे वगैरे, इतक्या रेग्युलरली, इतक्या नियमितपणे अशा प्रकारचे जे दुःख आहेत ते इतरत्र कुठंही पाहायला मिळणार नाहीत आपल्याला. त्याच प्रकारे आधी भौतिक म्हणजे वेगवेगळ्या लोकांच्या द्वारे पण तिथे करण्यात येणारी जी हिंसा आहे, असंख्य प्रमाणामध्ये लोकांकडे बंदुका वगैरे आहेत आणि डोकं सरकलं की कोणीही व्यक्ती कुठे जातो, शाळेत वगैरे जातो, लोकांच्या गर्दीमध्ये जातो आणि हिंसा करतो. आणि त्याचप्रमाणे आता मोठ्या प्रमाणामध्ये एवढं आपल्याला वनवा पण पाहायला भेटत आहे. म्हणजे सांगण्याची गोष्ट अशी की भगवद्गीता सांगते की ज्या वेळेस व्यक्ती हा परमेश्वराने घालून दिलेल्या नियमांच्या विरुद्ध जाऊन आपलं जीवन जगतो आणि अशा इंद्रिय भोगाचं विलासाचं जीवन हे सर्वश्रेष्ठ मानायला जातो, त्यावेळेस भगवंतांची जी भौतिक प्रकृती आहे, भौतिक शक्ती आहे, माया शक्ती, त्याने मनुष्याला निश्चित प्रमाणामध्ये हे त्रिताप दिले जाते. आणि हे फक्त अमेरिकेतच नाहीये, ते एक उदाहरण दिलं आपल्याला सध्या चालू आहे म्हणून कळण्यासाठी. परंतु भारतात पण विविध प्रकारचे लोक जे की भगवंतांच्या घालून दिलेल्या नियमांचं पालन करत नाहीये, तर त्यांना पण कोणत्याही परिस्थितीमध्ये, कोणत्याही देशामध्ये, प्रदेशामध्ये अशा प्रकारे भगवंतांनी घालून दिलेल्या नियमांचं जर आपण पालन केलं नाही, तर माया शक्तीचे दांडू मिळणं हे निश्चित आहे. कुणाला काही प्रश्न आहे प्रभूजीच, माताजीच, की कशा प्रकारे आपण भगवंतांनी दिलेले नियम जर मोडले तर माया शक्तीद्वारे शासन होणं हे निश्चित आहे? कुणाला प्रश्न आहे याच्यावर? हरे कृष्ण. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 नाही प्रभूजी. ठीक हरे ठीक. तर अशा प्रकारे युधिष्ठिर महाराज हे भीमसेन यांना सांगत आहेत की पृथ्वी, आकाश इत्यादी सर्व ठिकाणी घडणारे हे जे उत्पात, घडणारे ह्या ज्या मोठमोठ्या दुर्घटना आहेत किंवा अपशकुन जे पाहत आहेत, ते खूप भयावह आहे. आणि ह्या हे मायाशक्तीचं जे कार्य आहे ते सामान्य व्यक्तीच्या बुद्धीला मोहात टाकणारं आहे. आणि विशेषतः युधिष्ठिर महाराजांच्या बाबतीमध्ये, पांडवांच्या बाबतीमध्ये, जे की स्वतः एक पुण्यात्मा होते, भगवंतांचे पूर्ण समर्पित भक्त आहेत, त्यांनी कधीही अशी परिस्थिती लहानपणापासून पाहिलेली नाही. कारण भगवंत स्वतः त्यांच्या कुटुंबातले एक म्हणून त्यांच्या सोबत राहत होते. परंतु आता असे अपशकुन युधिष्ठिर महाराजांना दिसत आहेत आणि त्यांना मनामध्ये भीती वाटत आहे की कदाचित भगवंत या पृथ्वी तलावरून आपल्या लीला संपवून भगवत धामात परतले आहेत. अजून कोणते कोणते अपशकुन पाहिले युधिष्ठिर महाराजांनी पुढच्या श्लोकांमध्ये पाहू. प्रभूजी कृपया श्लोक. हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभूजी. हा आता माताजी. सध्या मक्के इथे पण पाऊस आणि वादळ वगैरे चालू आहे. शिवाय हो, लास्ट इयर दुबईमध्ये पण प्रचंड प्रमाणात वादळ आणि विध्वंस झाले खूप सगळं. खरी खरी गोष्ट आहे. आणि कुठे नाही त्या ठिकाणी, नाही त्या ऋतूमध्ये, सीझन मध्ये वेगवेगळ्या गोष्टी पोहायला पाहिजे. जसं माताजींनी आता सांगितलं, नोव्हेंबर मध्ये म्हणजे जस्ट 2 महिन्यांपूर्वी आपण पाहिलं की दुबईमध्ये पूर आलेला. वाळवंट आहे तिथे, वाळवंटामध्ये व्यवस्थित पाऊस पण पडत नाही, पण इतका पाऊस पडला की पूर आला आणि खूप मोठं नुकसान झालं. कारण तिथं व्यवस्था नाही तशी ते पाणी वाहून जाण्यासाठी, कारण कधी पावसाचाच पत्ता नाही, त्याच्यामुळे अशी व्यवस्था केलेली नाही समजा, आणि खूप नुकसान झालं. त्याचप्रमाणे आपण पाहतो त्याच्या काही महिने अगोदर मे महिन्यामध्ये, तुम्ही गुगल करून नंतर पाहू शकता, सौदी अरेबियामध्ये बर्फवृष्टी झाली. वाळवंटामध्ये जिथं पावसाचा एक थेंबाचा पत्ता नाही लवकर, तिथे बर्फवृष्टी झाली. सांगण्या की मनुष्यांच्या इंद्रिय भोगाच्या जीवनाचा एक परिणाम म्हणजे मायाशक्तीद्वारे देण्यात येणारे शासन. आणि त्या शासनाचा एक प्रकार आहे चुकीच्या ऋतूंमध्ये, चुकीच्या सीझन्स मध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या अनैसर्गिक अशा घटना घडणे. आपण पुढे जाऊ. श्लोक क्रमांक 11. उर्वक्षिबाहवो मह्यम् ऊर्वक्षि शिवाहवो मय्या
वयं पुरन्त्यङ्ग पुनः पुनः स्फुरन्त्यङ्ग पुनः पुनः वेपतुश्चापि हृदये वेपतुश्चापि हृदये आराध्यास्यन्ति विप्रियम् आराध्यास्यन्ति विप्रियम्. हरे कृष्णा. कोणाला वाचायचं आहे? प्रभुजीच माताजीच? मी वाचू प्रभूजी. हा. मी वाचू. हा, तर अलका माताजी तुम्ही वाचा. आणि अजून कोण? विजया माताजी म्हटलेल्या का? हरे कृष्णा. हा प्रभूजी. हा, तर तुम्ही पुढचा वाचा विजया माताजी. हरे कृष्ण. चालेल. हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभूजी. माझे डावे अंग, माझ्या मांड्या, हात आणि डोळे सर्व पुन्हा पुन्हा स्फुरण पावत आहे. भीतीमुळे माझ्या हृदयाची धडधड वाढली आहे. ही अनिष्टाची सूचना आहे. तात्पर्य श्रील प्रभुपादजी द्वारा. श्रील प्रभुपादजी की जय. आपले लौकिक जीवन अनिष्ट गोष्टींनी भरलेले असते. कोणती तरी एक वरिष्ठ व्यक्ती आपल्याला नको असलेल्या गोष्टी आपल्यावर लादत असते. या अनिष्ट गोष्टींवर मायेच्या त्रिगुणांची पकड आहे हेही आपल्या लक्षात येत नाही. जेव्हा एखाद्या माणसाचे डोळे, हात आणि मांड्या सारख्या स्फुरण पाहू लागतात, तेव्हा त्याने समजावे की काहीतरी अनिष्ट घडणार आहे. या अनिष्टांना अरण्यातील वणव्याची उपमा दिली आहे. कोणी वनात जाऊन जाणीवपूर्वक आग लावत नाही, परंतु तेथे आपोआपच आग लागते आणि ती वनातील सर्व जीवमात्रांना अगदी कल्पनेच्याही पलीकडील संकटात टाकते. असा वणवा मानवी प्रयत्नांनी विझवता येत नाही. तो केवळ परमेश्वराच्या कृपेनेच विझवला जाऊ शकतो. त्यासाठी तो तिकडे ढग पाठवतो आणि पावसाचा वर्षाव करतो. त्याचप्रमाणे हे मायेने दिलेले तापही केवळ परमेश्वराच्या कृपेनेच दूर होऊ शकतात. तो त्यासाठी आपले अधिकृत प्रतिनिधी पाठवतो आणि बद्ध जीवांचे प्रबोधन घडवून त्यांना सर्व प्रकारच्या तापांपासून मुक्त करतो. श्रील प्रभुपादजी की जय. हरे हरे कृष्ण कृष्ण. प्रभुजी. धन्यवाद माताजी. तर इथे आपण पाहतो, मग याचा अर्थ असा आहे का की भगवंतांच्या भक्तांना पण नियमित ह्या सगळ्या गोष्टींवर लक्ष द्यायचं किंवा ह्या सगळ्या गोष्टींवरच लक्ष केंद्रित करायचं की काय शकून आहेत, काय अपशकून आपल्याला दिसत आहेत? तर याचं उत्तर आहे की जर आपण भगवत भक्तीमध्ये योग्य प्रकारे, चांगल्या प्रकारे जर जोडलेले असू, नियमित जर आपली साधना म्हणजे काय की रोज भगवंतांच्या भगवत नामाचा जप, रोज भगवंतांच्या वाणीचा म्हणजे भगवद्गीतेचा किंवा श्रीमद भागवताचं अध्ययन, अभ्यास, आणि भगवंतांच्या भक्तांच्या सोबतचा संग, भगवंतांबद्दल ऐकणे नियमितपणे, ही जर आपली साधना प्रॅक्टिस व्यवस्थित प्रमाणे नियमित चालली, तर अशा भक्तांना ह्या गोष्टी खूप साऱ्या काळजी करायची गरज नाहीये की काय शकून होत आहेत, काय अपशकून होत आहेत. परंतु सामान्य व्यक्तीसाठी जे की भगवंतांच्या प्रती समर्पित नाहीयेत, त्यांना निश्चितच या अपशकुनानुसार कळायला पाहिजे की आता काहीतरी अनिष्ट घडणार आहे. आणि युधिष्ठिर महाराज, ऑफकोर्स युधिष्ठिर महाराज हे साधारण व्यक्ती नाहीयेत, महान भक्त आहेत आणि पूर्णतः भगवंतांच्या प्रती समर्पित आहेत. जसं की आपण काही वेळानंतर पाहू, ज्यावेळेस अर्जुन परत येतो आणि युधिष्ठिर महाराजांनी ही बातमी कन्फर्म नक्की होते की भगवंतांनी या पृथ्वी लोकावरचं त्यांच्या ज्या लीला आहेत त्या कन्क्लूड केलेल्या आहेत, संपुष्टात आणलेल्या आहेत. एका क्षणाचाही विलंब न करता युधिष्ठिर महाराज, बाकीचे पांडव आणि पांडवांच्या पत्न्या द्रौपदी वगैरे आणि त्यांची आई कुंती महाराणी वगैरे, हे सर्व कशा प्रकारे त्या राज्याचा त्याग करून परीक्षित महाराजांना त्यांच्या नातवाला राजसिंहासनावर बसून कशा प्रकारे स्वतःचं जीवन पूर्णपणे कृष्ण केंद्रित करण्यासाठी हिमालयाकडे मार्गस्थ होतात. तर सांगण्याची गोष्ट ही की जर आपण भक्ती मार्गामध्ये व्यवस्थित जोडलेले आहोत, तर बाकीच्या भौतिक प्रकृतीचे जे शकून अपशकून आहेत त्यांच्याबद्दल खूप काळजी करायची गरज नाहीये. परंतु एका भौतिकवादी व्यक्तीसाठी ह्या सर्व गोष्टींना सामना करणं हे अपरिहार्य आहे. आणि श्रील प्रभुपाद सांगत आहेत येथे की माया प्रकृतीने दिलेले हे जे वेगवेगळे त्रिताप आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे दुःख आहेत, हे संकट मानवांच्या बद्ध मानवाच्या स्वतःच्या प्रयत्नांनी संपुष्टात आणणं हे शक्य नाहीये.
केवळ आणि केवळ भगवंतांचीच कृपा झाली. जसं आपण आता ह्या मागच्या श्लोकामध्ये उदाहरण दिलं की इतका प्रगत देश आहे अमेरिका, परंतु तो असमर्थ आहे हे जंगलात लागलेली आग आटोक्यात आणण्यासाठी. लोकांना अक्षरशः पळून जावं लागत आहे. घराची घरं त्या आगीमध्ये भक्ष्य ठरत आहेत. परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणात तो वणवा लागलाय की तो एवढ्या मोठ्या राष्ट्राला पण विझवणं खूप अवघड जात आहे. म्हणजे केवळ कोणती गोष्ट इथे काम करू शकते, जर भगवंतांच्या कृपेने जर पाऊस वगैरे पडला, ती एकच गोष्ट आहे की ती त्या वणव्याला आटोक्यात आणू शकते, नाही ती खूप अवघड आहे. आणि इथे सांगतात की अशा प्रकारे भगवंतांना समर्पित होऊनच हे मायादेवीचे 3 ताप दूर होऊ शकतात. आणि अशा प्रकारे लोकांना, बद्ध जीवांना हे फॅसिलिटेट ही सुविधा देण्यासाठी भगवंत त्यांचे जे अधिकृत प्रतिनिधी आहेत, शुद्ध भक्त आहेत, ते पाठवतात त्यांच्या भक्ती मार्गाचा प्रचार प्रसार करण्यासाठी, बद्ध जीवांचे प्रबोधन घडवून आणण्यासाठी. जसे की आपण महाराष्ट्रामध्ये पण पाहतो, संतभूमी म्हटले जाते आणि इतके महान वेगवेगळे साधू संत होऊन गेले. जसे की आपण पाहतो तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, एकनाथ महाराज, आणि ही पूर्ण संत परंपरा आहे. आणि ह्या सर्व संतांनी केवळ आणि केवळ आपलं पूर्ण जीवन हे सामान्य बद्ध लोकांना भगवत भक्तीबद्दल प्रचार प्रसार करण्यासाठी, बद्ध जीवांचं प्रबोधन घडवून आणण्यासाठी हे साधू संत लोक आपलं जीवन वेचतात. आपण पुढे जाऊ. श्लोक क्रमांक 12. शिवैषोद्यन्तमादित्यम् शिवैषोद्यन्तमादित्यम् अभिरौत्यानलानना अभिरौत्यानलानना मामङ्गसारमेयोऽयम् मामङ्गसारमेयोऽयम् अभिरेभत्यभिरुवत्. अभिरेभक्तिरुवत्. हरे कृष्ण. विजया माताजी, तुम्ही हे पण वाचा आणि पुढच्या श्लोकाचं पण सांगेल मी. हरे कृष्ण प्रभूजी. हरे कृष्ण. हे भीमा, हे पहा, सूर्य उगवताना पाहूनही कोल्हा कसा रडत आहे आणि आग ओकीत आहे. तसेच हा कुत्रा कसलेही भय न बाळगता माझ्यावर भुंकतो आहे. तात्पर्य श्री प्रभुपाद की जय. पुढे काही अनिष्ट घडणार असल्याच्या सूचना देणारे हे काही अपशकुन आहेत. हरे कृष्ण प्रभू. पुढचं पण वाचा. हे भीमसेना. हे भीमसेना, हे पुरुष व्याघ्र गायीसारखे उपयुक्त पशु आता माझ्या डावीकडून जात आहेत, तर गाढवासारखे दुसरे निम्न स्तराचे पशु मला उजवीकडून प्रदक्षिणा घालीत आहेत. मला पाहून माझे घोडे रडत आहेत असेही मला दिसते. पुढे वाचू प्रभू. हा, कंटिन्यू कर. जरा पहा, हे कबूतर जणू काही मृत्यूदूतच आहे. घुबड आणि त्यांचे प्रतिस्पर्धी कावळे यांच्या ओरडण्याने माझे हृदय थरथर कापत आहे. जणू काही त्यांना सारे ब्रह्मांड शून्य करावयाचे आहे. हरे कृष्ण. 15. हे पहा, सर्व दिशांनी आकाश धुरकट झाले आहे. असे दिसते की भूमी आणि पर्वत थरथर कापू लागले आहेत. मेघ नसतानाही गडगडाट ऐकू येत आहे. आकाशातून जणू ब्रज कोसळत आहेत असे वाटते. वज्र कोसळ. 16. वज्र कोसळत आहेत असे वाटते. 16. वारा सर्वत्र धूळ उडवीत आणि अंधार पसरवीत वेगाने वाहत आहे. मेघ सर्वत्र रक्तमय वृष्टी करीत आहेत. 17. सूर्याचे तेज मंद पडले आहे. तारे जणू एकमेकांशी टक्कर देऊन भांडत आहेत. भांबावलेले जीव जणू अग्निग्रस्त आणि रडणारे दिसत आहेत. 18. नद्या, उपनद्या, तळी, सरोवरे आणि मन ही सर्वच गढूळ होऊन गेली आहेत. तूपही आता अग्नी प्रज्वलित करीत नाही. ही विपरीत अवस्था काय बरे आहे? काय घडणार आहे? वासरसेस गायी ही पाना सोडित नाहीत.
अश्रुपूर्ण नेत्रांनी त्या रडत उभ्या आहेत. तसेच बैलही कुरणात चरण्यात आनंद मानित नाही. 20. मंदिरातील मूर्ती शोक करीत रडत आहेत आणि त्यांना जणू घाम फुटला आहे. त्या मंदिरांना सोडून जाऊ पाहत आहेत. खेडी, गावे आणि नगरे तसेच उद्याने, खाणी आणि ऋषींचे आश्रम हे आता सौंदर्यहीन आणि सुखहीन झालेले दिसत आहेत. कोणत्या प्रकारची संकटे आपणावर ओढवणार आहेत हे कळत नाही. मला 21. मला असे वाटते की पृथ्वीवरील हे उत्पात जगात होणाऱ्या कोणत्या तरी प्रचंड भाग्यहानीची पूर्वसूचना देत आहे. भगवंतांच्या पदकमळांवरील चिन्हे प्राप्त होण्याचे सौभाग्य जगात आता आता पावेतो लागले होते, परंतु इथून पुढे हे शक्य होणार नाही असे हे उत्पात सुचवित आहेत असे मला वाटते. 22. हे ब्राह्मणा शौनका, पृथ्वीवरचे हे अपशकुन पाहून त्यावेळी युधिष्ठिर महाराज स्वतःशीच असा विचार करीत असता अर्जुन यदुपुरीहून द्वारकेहून परत आले. 23. त्याने वंदन करताना जेव्हा चरण स्पर्श केला तेव्हा अर्जुन मनोमन अतिशय उद्विग्न झाला. त्या राजाने जाणले, त्याने मस्तक नमविले होते आणि त्याच्या कमळ नेत्रातून अश्रू पाझरत होते. 24. आपल्या अंतःकरणातील काळजीने निस्तेज झालेल्या अर्जुनाला राजाने पाहिले आणि नारद ऋषींचे बोलणे मनात आठवून त्यांनी सर्व इष्टमित्रांमध्ये अर्जुनाला विचारले. तर तर 25. एकच मिनिट माताजी. तर आपण इथे पाहतो की युधिष्ठिर महाराजांनी हे सर्व वेगवेगळ्या प्रकारचे अपशकुन पाहिल्यानंतर त्यांच्या मनामध्ये शंका होतीच, आणि अशा प्रकारे स्वतःशीच विचार करत असताना आणि भीमसेन त्यांचे लहान भाऊ यांच्यासोबत याच्याबद्दल बोलत असताना त्या ठिकाणी अर्जुन परतलेले आहेत. 7 महिने ते दूर होते आणि त्यांची जी अवस्था आहे ती अतिशय वाईट आहे. म्हणजे अर्जुन यांचा चेहरा पूर्ण पडलेला आहे, निस्तेज झालेला आहे आणि त्यांच्या डोळ्यांमधून अश्रू वाहत आहेत अर्जुनाच्या. आणि युधिष्ठिर महाराजांनी अर्जुनाला अशा प्रकारच्या स्थितीमध्ये कधीच पाहिलेलं नाही अगोदर, की चेहरा निस्तेज पडलेला आहे आणि म्हणजे खूप दुःखी आहेत अर्जुन, त्यांच्या डोळ्यांमधून अश्रू वाहत आहेत. तर युधिष्ठिर महाराज वेगवेगळ्या प्रकारच्या विचारणा करतात अर्जुनाकडे. अगोदर हे म्हणत नाहीत की भगवंतांनी आपल्या ह्या पृथ्वी तलावरून त्यांच्या लीला संपवलेल्यात का, असं विचारत नाहीत. युधिष्ठिर महाराजांचं मन हे मान्य करण्यासाठी तयारच होत नाहीये, म्हणून ते अगोदर दुसऱ्या प्रकारचे प्रश्न विचारतात की कदाचित तू हे करू शकला नाही का, म्हणून तू निराश झालेला आहेस का, तुझा चेहरा पडलेला आहे का कदाचित दुसरं कोणतं कारण आहे का. पण युधिष्ठिर महाराजांनी ह्या सर्व विचारणा केल्यानंतर अर्जुन उत्तरच देऊ शकत नाहीये, कारण त्याचं हृदय भगवंत कृष्णांच्या विरहामुळे इतकं जास्त भांबावून गेलंय की त्याला काही बोलायचंच सुचत नाहीये युधिष्ठिर महाराजांच्या ह्या सगळ्या वेगवेगळ्या प्रश्नांचं उत्तर देण्यासाठी. तर कोणते कोणते प्रश्न विचारले युधिष्ठिर महाराजांनी अर्जुनाला ते आपण पाहू. माताजी कंटिन्यू करा. श्लोक क्रमांक 25 चा अनुवाद. हरे कृष्ण. युधिष्ठिर महाराज म्हणाले, प्रिय बंधू, मला हे सांग की मधु, भोज, दशार्य, आर्य, सात्वत, अंधक आणि वृष्णी इत्यादी कुटुंबातील आपले इष्टमित्र आणि बांधव सुखाने राहत आहेत ना. 26. माझे आदरणीय आजोबा शूरसेन सुखात आहेत ना. माझे मामा वसुदेव आणि त्यांचे सर्व धाकटे बंधू यांचे चांगले चालले आहे ना. 27. देवकी प्रमुख असलेल्या त्यांच्या 7 भार्या या सर्व बहिणी आहेत, त्या सर्व आपल्या मुलांसह आणि सुनांसह सुखी आहेत ना. 28. 29. दुष्ट वसुदेव, एक मिनिट हा माताजी. कृष्णांचे जे वडील होते वसुदेव, त्यांना अनेक साऱ्या पत्नी होत्या
आणि त्या पत्नींपैकी एक आणि महत्वाच्या होत्या देवकी. तर युधिष्ठिर महाराज अगोदर यदुकुळातील सर्व व्यक्तींबद्दल विचारत आहेत की ते व्यवस्थित आहेत ना. त्यानंतर जे वसुदेव यांचे वडील होते शूरसेन, त्यांच्याबद्दल विचारत आहेत की ते व्यवस्थित आहेत ना. आणि शूरसेन यांचे पुत्र वसुदेव, जे की भगवंतांचे वडील आहेत, आणि त्यांची वसुदेवांची पत्नी देवकी आणि बाकीच्या वसुदेवांच्या ज्या को वाईफ्स म्हणजे दुसऱ्या पत्नी होत्या, त्यांच्याबद्दल विचारत आहेत की त्या पण सर्व व्यवस्थित सुखी आहेत ना. सुन नातवंड वगैरे परिवार व्यवस्थित आहे ना. कंटिन्यू करा माताजी. हरे कृष्ण. कंस, दुष्ट कंस हा ज्याचा पुत्र होता ते उग्रसेन आणि त्यांचा धाकटा भाऊ अद्यापि जिवंत आहेत ना. रुदिक आणि त्यांचा पुत्र कृतवर्मा हे सुखी आहेत ना. अक्रूर, जयंत, गद, तारण आणि शत्रुजित हे सर्व सुखात आहेत ना. भक्तांचे संरक्षक भगवान बलराम कसे आहेत? तात्पर्य श्री प्रपात आसपास कुठेतरी होती. तसेच उग्रसेनाचे राज्य मथुरेत होते. द्वारकेकडून परत येत असताना अर्जुन स्वाभाविकपणे मार्गावर असलेल्या मथुरेस गेला असणारच. त्यामुळे त्यांच्या जवळ उग्रसेनाविषयी पृच्छा करणे अगदी योग्यच ठरते. युधिष्ठिरांनी आपल्या अनेक नातेवाईकांची नावे घेतली. त्यात भगवान श्रीकृष्णांचे थोरले बंधू बलराम यांचेही नाव आहे आणि त्या नावामागे भगवान असेही उपपद जोडले आहे. कारण ते विष्णू तत्वाचे विस्तार असून भगवान श्रीकृष्णांचे स्वयं प्रकाश रूप आहेत. परमेश्वर जरी एकमेव अद्वितीय असला तरी तो कितीही रूपे धारण करू शकतो. विष्णू तत्वाची रूपे ही भगवंतांचेच अवतार आहेत आणि गुणात्मक व संख्यात्मक सामर्थ्याच्या दृष्टीने ते भगवंतांशी पूर्ण समान आहेत. तथापि जीवशक्तीचे आविष्कार म्हणजे सामान्य जीवांच्या कोटीतील जीव हे मुळीच भगवंतांशी तुल्य नाही. जो जीवशक्ती आणि विष्णू तत्व यांना एकसारखे समजतो तो अगदी निंद्य समजला पाहिजे. श्रीराम आणि किंवा बलराम हे भगवंतांच्या भक्तांचे संरक्षक आहेत. सर्व भक्तांचे आध्यात्मिक गुरु म्हणून भगवान बलराम कार्य करतात आणि त्यांच्याच अकारण कृपेमुळे पतित जीवांचा उद्धार होतो. भगवान श्री चैतन्य महाप्रभूंनी अवतार घेतला तेव्हा श्री बलदेव श्री नित्यानंद प्रभूंच्या रूपाने अवतीर्ण झाले होते आणि त्यांनी आपल्या अहेतुकी कृपेने जगाई आणि माधाई या अत्यंत अधपतित जीवांचा उद्धार केला. त्यामुळे बलराम हे भक्तांचे कैवारी रक्षण करते आहेत. ही गोष्ट येथे जाणीवपूर्वक सांगितली गेली आहे. त्यांच्या दिव्य कृपेमुळे केवळ मनुष्य भगवान श्रीकृष्णांपर्यंत जाऊन पोहोचू शकतो. भगवान बलराम हे भगवंतांचे कृपावतार आहेत आणि ते आध्यात्मिक गुरुच्या रूपात भक्तांचे तारक म्हणून अवतीर्ण होतात. हरे कृष्ण प्रभूजी. दंड हरे प्रणाम. कृष्ण. धन्यवाद. हरे कृष्ण. धन्यवाद. श्रील प्रभुपाद की जय. तर इथे आपण पाहतो की यदुकुळांमधील वेगवेगळ्या व्यक्तींबद्दल विचारपूस करताना की ते व्यवस्थित आहेत ना, सुखात आहेत ना, छान आहेत ना. युधिष्ठिर महाराज हे कृष्णांचे जे आप्तेष्ट आहेत, त्यांचे आजोबा, वडिलांकडचे आजोबा शूरसेन महाराज, आईकडचे आजोबा उग्रसेन महाराज, त्यांचे आई वडील इत्यादींबद्दल विचारत आहेत आणि त्यांच्या भावाबद्दल पण विचारत आहेत, बलरामजींबद्दल. आणि ह्या बलरामजींचं वर्णन करताना जो शब्द वापरलेला आहे तो आहे सुखम रामो भगवान. भगवान असा उल्लेख केलेला आहे बलरामजींचा. आणि शिल प्रभुपादजी तात्पर्यामध्ये सांगत आहेत की सामान्यतः हा भगवान जो शब्द आहे याचा अर्थ आहे 6 ऐश्वर्यांनी परिपूर्ण असे. स्ट्रेंथ, वेल्थ, ब्युटी, फेम, नॉलेज, रिनाउन्सिएशन. म्हणजे पूर्ण शक्ती, पूर्ण ऐश्वर्य, स्ट्रेंथ, वेल्थ, ब्युटी पूर्ण सौंदर्य, फेम पूर्ण कीर्ती, नॉलेज, रिनाउन्सिएशन पूर्ण ज्ञान आणि वैराग्य, या 6ही ऐश्वर्यांनी भगवंत हे परिपूर्ण आहेत. तर हा शब्द सामान्यतः केवळ आणि केवळ भगवंतांनाच लागू होतो. परंतु जे भगवंत
जे विस्तारित रूप आहे जसं बलरामजी, याच्याबद्दल आपण अगोदर चर्चा केलेली आहे, की मी एकदा संक्षिप्तरित्या आपल्याला सांगतो. एक मिनिट, पूर्ण स्क्रीन शेअर करतो म्हणजे तुम्हाला दिसेल. हा, तर याच्यावर आपण, आपल्याला कदाचित लक्षात असेल किंवा नसेल, भगवंतांचं सर्वात पहिलं विस्तारित रूप आपण पाहिलेलं हे कृष्णांपासून बलरामजी, आणि बलरामजींपासून आपण पाहिलेलं की कशा प्रकारे नारायण आणि नारायण आणि यांच्यापासून जे क्वाड्रपल एक्सपान्शन, क्वाड्रपल आपण मराठीतला त्यावेळेस हे वापरलेला की वासुदेव चतुर्व्यूह प्रभूजी. हा, चतुर्व्यूह जे विस्तारित रूप आहे, वासुदेव, संकर्षण, अनिरुद्ध अनिरुद्ध, प्रद्युम्न. प्रद्युम्न. आणि या संकर्षणांपासून, एक मिनिट या संकर्षणांपासून येणारं जे दुसरं क्वाड्रपल एक्सपान्शन आहे, त्यांचे पण नाव सारखेच आहेत, वसुदेव, संकर्षण, अनिरुद्ध, प्रद्युम्न. आणि त्या संकर्षणांपासून विशेषतः दुसऱ्या चतुर्व्यूह विस्तारित रूपातल्या भगवंतांचे जे पुरुष अवतार आहेत, जे आहेत महाविष्णू, गर्भोदक्षाय विष्णू क्षीरदक्षिण विष्णू आणि शिरोदक्षाय विष्णू. आणि ह्या गर्भोदक्षाय विष्णू हे प्रत्येक ब्रह्मांडामध्ये प्रवेश करतात. शिरोदक्षाय विष्णू हे परमात्मा रूपामध्ये प्रत्येक जीवामध्ये निवास करतात. तर ह्या भगवंतांचे जे विष्णू रूप आहेत, जे विस्तारित रूप आहेत, त्यांच्याबद्दल पण भगवान हे हा शब्द वापरला जातो. आणि काही ठिकाणी भगवंतांचे जे महान भक्त आहेत, जसं की कधी नारद मुनींना संबोधित करण्यासाठी किंवा शिवजींना संबोधित करण्यासाठी हा शब्द पण वापरला जातो. तर सामान्यतः हा शब्द भगवंतांसाठी, परंतु काही विशेष केसेसमध्ये त्यांचे जे विस्तारित रूप आहेत त्यांच्यासाठी किंवा त्यांचे जे महान भक्त आहेत त्यांना संबोधित करण्यासाठी पण हा शब्द वापरला जातो. तर मे बी आपण अजून एक श्लोक घेऊ आणि नंतर कन्क्लूड करू. श्लोक क्रमांक 30. प्रद्युम्न सर्ववृष्णीनां प्रद्युम्न सर्ववृष्णेनां सुखम् आस्ते महारथः सुखं महारथः महारथः गंभीरयो अनिरुद्धो गंभीररयो अनिरुद्धो वर्धते भगवानुतः वर्धते भगवानुतः. कुणाला वाचायचं आहे? प्रभुजीच, माताजीच. हरे हरे कृष्ण. कृष्ण प्रभूजी, मी वाचू का? क्षितिजा माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अनुवाद आणि तात्पर्य द्वारा श्रीला प्रभुपाद की जय. वृष्णी कुटुंबातील थोर सेनापती प्रद्युम्न कसा आहे? तो सुखी आहे ना? भगवान श्रीकृष्णांचेच विस्तार रूप असलेल्या अनिरुद्धाचे उत्तम चालले आहे ना? तात्पर्य: प्रद्युम्न आणि अनिरुद्ध ही भगवंतांची तदेकात्मक रूपे आहेत आणि म्हणून ते सुद्धा विष्णू तत्वच आहेत. भगवान वासुदेव द्वारकेमध्ये आपलेच विस्तार असलेल्या संकर्षण, प्रद्युम्न आणि अनिरुद्ध यांच्यासह दिव्य लीला करीत असतात. म्हणून त्यांच्यापैकी प्रत्येकाचा उल्लेख भगवान पुरुषोत्तम या विशेषणाने करता येतो. त्यास अनुसरून येथे अनिरुद्धांचा उल्लेख केला आहे. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. धन्यवाद प्रभूजी. हरे कृष्ण. तर मे बी आपण वृष्णी कुळातल्या, यदू कुळातल्या, अंधक कुळातल्या हे जे बाकीच्या व्यक्तींचं विचारपूस केलेली आहे युधिष्ठिर महाराजांनी अर्जुनाकडून, ती पुढच्या आपल्या भेटीमध्ये आपण चर्चा करूया. आणि जसं मी थोड्या वेळापूर्वी सांगितलेलं की युधिष्ठिर महाराजांना मनामध्ये ती शंका आलेली आहे, परंतु अगोदर बाकीच्या सर्व शक्यता ते पडताळून पाहत आहेत की कदाचित मला जे वाटत आहे ते खरं नसावं, असं त्यांचं मनाची धारणा आहे. आणि म्हणून सर्व यदू कुळातील, वृष्णी कुळातील लोकांची विचारपूस अर्जुनाकडून करत आहेत. खूप खूप धन्यवाद. कुणाचा काही प्रश्न आहे, काही जिज्ञासा आहे, काही शेअर करायचं आहे कुणाला? प्रभूजीज, माताजीज, मंजरी माता.
हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभूजी. हा माताजी, संजना माताजी. प्रभूजी, माझा असा प्रश्न होता की आपण आता बघतोय की सगळीकडे नुसतं युद्ध वगैरे चालू आहे. परत जे पण काय म्हणतो आपण, नॅचरली जे डिझास्टर होत आहे सगळे, ते पण सगळं होत आहे. तर प्रभूजी, आता सध्या ना खूप भविष्य मालिका खूप जी आहे चर्चामध्ये आहे, की सगळे असे बोलताय की त्याच्यामध्ये जे पण असं लिहिलेलं आहे करून, जे अच्युतानंद स्वामींनी, ते सगळं खरं होताना दिसतंय. तर बट आपण जेव्हा भागवत वाचतो प्रभूजी, तेव्हा आपल्याला या गोष्टीची पुष्टी मिळते की अजून कलियुगचं म्हणजे प्रथम चरणच बाकी चालू आहे, जे अजून पुढे खूप सारा असं होणार आहे जे आपण विचार पण करू शकत नाही. तर मग प्रभूजी, याचं काय असं म्हणजे कनेक्शन काय लागतंय या दोघांचं, की भागवतम सांगताय पण भविष्य मालिका एक वेगळ्या चर्चेमध्ये येते. See, आपण कोणत्याही गोष्टी ठरवताना किंवा चर्चा करताना जे प्रमाण आहे ते अगोदर त्याच्यावर मान्यता करणं आवश्यक आहे. प्रमाण म्हणजे उदाहरणार्थ, समजा तुम्हाला आणि मला पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणावर चर्चा करायची, तर आपल्याला काहीतरी प्रमाण ठरवणं आवश्यक आहे, की ठीक आहे, आपण न्यूटननी घालून दिलेले जे नियम आहेत त्याला आधार मानू, मगच आपल्याला ती चर्चा शक्य आहे. त्याचप्रमाणे या भौतिक ब्रह्मांडामध्ये होणाऱ्या ज्या घटना आहेत आणि येणारा जो काळ आहे याच्याबद्दल जर आपल्याला चर्चा करायची आहे, तर आपण ते प्रमाण अशा प्रकारचं ठरवणं आवश्यक आहे. आणि कोणत्या आधारावर ठरवायचं? केवळ या आधारावर की मला वाटतं हे असायला पाहिजे, तुम्हाला वाटतं कोणतं दुसरं शास्त्र असायला पाहिजे, नाही. आपण ठरवतो गुरु साधू शास्त्र, जे वेगवेगळ्या गुरु शिष्य परंपरेमधले आचार्य होऊन गेलेले आहेत, त्यांनी साक्षात श्रीमद भागवताला प्रमाण म्हणून मानलेलं आहे. आणि हे भागवत दुसऱ्या तिसऱ्या कोणी नाही तर भगवंतांनी स्वतः सगळ्यात पहिल्यांदा ब्रह्माजींना दिलेलं आहे. आणि भगवंतांचंच विस्तारित रूप श्रील व्यासदेव यांच्या द्वारा लिखित रूपामध्ये हे सादर करण्यात आलेलं आहे. एवढंच नाही, तर होऊन गेलेल्या बऱ्याच घटना ह्या पण भागवतामध्ये याचं वर्णन कितीतरी हजारो वर्ष पहिले करण्यात आलेलं आहे. जसं की बुद्धांच्या आविर्भावाबद्दल सांगण्यात आलेली भविष्यवाणी, कुठे त्यांचा जन्म होईल, आई वडिलांचं नाव, त्यांचे कार्य, जन्मस्थळ वगैरे, किंवा इतिहासातले काही महान सम्राट जे होऊन गेले, सम्राट अशोक वगैरे, त्यांच्याबद्दल पण आपल्याला रेफरन्स पाहायला मिळतो. आणि येणाऱ्या घटनांबद्दल पण रेफरन्स पाहायला मिळतो. तर एक गोष्ट निश्चित आहे की हे प्रमाण ज्यावेळेस आपण मान्य करू, तयार होऊ, ऍग्री होऊ, त्यावेळेसच त्या प्रमाणामध्ये म्हणजे त्या भागवतामध्ये सांगून दिलेल्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यावर आपला विश्वास बसेल. मग तर दुसरा जो रेफरन्स दिला तुम्ही, त्याबद्दल मला जास्त कल्पना नाहीये, त्याच्यामुळे मी त्याच्याबद्दल म्हणू शकत नाही. पण एवढं निश्चित सांगू शकतो की हे जे आपण अभ्यास करत आहोत श्रीमद भागवत, हे कोणत्याही वेगवेगळ्या प्रकारचे जे प्रमाणित ऑथोराइज गुरु शिष्य परंपरा आहे त्यामधील आचार्यांनी हे प्रमाण मान्य केलेलं आहे. श्रीमद भागवतम इदम प्रमाण. ठीक हो आहे प्र- माताजी. तर या आधारावर आपण समजू शकतो. आणि दुसरी गोष्ट ही की जसं तुम्ही सांगितलं, कलियुगाचा हा केवळ सुरुवातीचा काळ आहे. म्हणजे 4,32,000 वर्षांपैकी जवळपास 5,500 वर्षच झालेले आहेत. म्हणजे 4,26,000 वर्ष अजून व्हायचे बाकी आहेत. आणि त्याच अनुसार आपण अधोगती केवळ विचार करू शकतो की कोणत्या अधोगतीला हे रसातळाला हे जग जाईल. आणि अगोदर तरी आपण ज्यावेळेस लहान होतो, युद्ध हे वन ऑफ म्हणजे कधीतरी काही दशकांनंतर मानलं जायचं. जसं की दुसरं महायुद्ध 1945 ला संपलं. आणि भारतासाठी तरी नशिबाने काही वर्ष तरी गेले. त्याच्यानंतर 62 मध्ये चीनचं युद्ध, 71 मध्ये पाकिस्तान सोबतचं युद्ध, 89-90च्या काळामध्ये मिडल ईस्ट, इराण इराकचं युद्ध. तर काही काही वर्षानंतर ते युद्ध होत व्हायचे. ते पण दुर्दैवच होतं. परंतु सध्याची मागची काही तुम्ही 20, 25, 30 वर्षांचा जर काळ धरला 96-97 नंतर, तर 1-2 वर्ष पण असे गेलेलेच नाहीयेत ज्याच्यामध्ये कोणतं युद्ध सुरू नाहीये. म्हणजे खूप दुर्दैवाची गोष्ट आहे की प्रत्येक क्षणाला या कलियुगातल्या लोकांना ती गोष्ट फेस करावं लागत आहे. मे बी जगामध्ये दुसऱ्या ठिकाणी सुरू आहे, पण त्याची जी झळ आहे ती बाकीच्यांना पण सोसावी लागत आहे. तर हे म्हणजे डिग्रेडेशन जे आहे, अधोगती किंवा
ऱ्हास जो आहे त्याचं निश्चितच सगळ्यांनाच त्याची झळ पोहोचत आहे माताजी. ठीक आहे. हो प्रभूजी. तर प्रभूजी यात हा हा माताजी बोला. हा प्रभूजी तुम्ही कंटिन्यू करा, मी विचारते. तर याचा घेण्याचा बोध एकच आहे एका हुशार व्यक्तीसाठी. श्रीला प्रभुपादजी सांगतात की दिस वर्ल्ड इज नॉट अ प्लेस फॉर अ जेंटलमॅन. म्हणजे त्याच्यातून बोध घेण्याची गोष्ट आहे की एका सभ्य व्यक्तीसाठी राहण्यासाठी योग्य जागा नाहीये हे जग. म्हणजे याचा अर्थ आपण लवकरात लवकर प्रयत्न करायला पाहिजे जीवनामध्ये परिपूर्णता प्राप्त करण्याची, शुद्ध भक्तीचा स्तर प्राप्त करण्याची, जेणेकरून मृत्यूनंतर आपल्याला भगवत धामात प्रवेश प्राप्त व्हावा. नाहीतर इथे जर अडकलो तर खूप भयावह आहे, सोपं नाही राहणं समजा. हो प्रभूजी. प्रभूजी माझा असा प्रश्न होता की आपण बोलतो ना नेहमी, की खूप वेळा ऐकलं सुद्धा आहे की 28वां कलियुग चालू आहे असं. अ, हा, हा. 28वां चालू याचा अर्थ असा की एक मिनिट याला मी की ब्रह्मदेवांनी हे 4 युग घालून दिलेले आहेत: सत्ययुग, त्रेतायुग, द्वापार युग आणि कलियुग. तर ह्या सगळ्यांना मिळून ज्यावेळेस एक सायकल पकडतो त्याला दिव्य युग म्हटलं जातं. या सगळ्यांना मिळून एक, आणि असे 1000 दिव्य युग, सॉरी 10,000 झालं का, दिव्य युग म्हणजे ब्रह्मदेवांचे 12 घंटे. एक कल्प. हा, एक कल्प, एक दिवस त्यांचा. ठीक आहे, हो. किंवा कल्प. आणि या ब्रह्मदेवांच्या एका दिवसामध्ये 1000 दिव्य युगांपैकीच जे 28वं दिव्य युग आहे, म्हणजे 28वं सायकल आहे, सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग. या 28व्या सायकलच्या द्वापार युगामध्ये भगवंत कृष्ण स्वतः अवतरित होतात. ओके. हो. तर ते विशेष आहे. तर सध्याचं जे चालू आहे ते 28वं सायकल सुरू आहे. द्वापार युग जस्ट होऊन गेलेलं आहे 5000 वर्षांपूर्वी, आणि सध्या आपण ह्या 28व्या सायकलच्या कलियुगामध्ये आहोत. म्हणजे कृष्ण स्वतः पुढे अवतरित होण्यासाठी हे पूर्ण राहिलेले 972 युग, सॉरी दिव्य युग संपल्यानंतर 28व्या युगामध्ये पुन्हा कृष्ण येतील. ठीक आहे. 28 का का पुन्हा विचारा. प्रभूजी? 28च का फक्त? 28 28. ते ते शास्त्रात घालून दिलेलं. आता ते त्याला आपण ठरवलेलं नाही माताजी, ते की भगवंत कधी येणार ही त्यांची इच्छा. हो. दिव्य. आणि आपण आत्ता बोलत आहोत, तुम्ही, मी, बाकीचे भक्त, आत्ता पण भगवंतांच्या लीला चालू आहेत. आत्ता पण कृष्ण कोणत्या तरी ब्रह्मांडामध्ये अवतरित आहेत, स्वतः कृष्ण या रूपामध्ये. तर भगवंतांच्या ज्या लीला आहेत त्यांना नित्य लीला म्हटलं जातं माताजी. याचा अर्थ आपल्या ब्रह्मांडामध्ये भगवंताचं आगमन होऊन गेलेलं आहे 5000 वर्षांपूर्वी, पण दुसऱ्या कोणत्या तरी ब्रह्मांडामध्ये 28वं दिव्य युग चालू आहे आणि तिथे पण भगवंतांच्या लीला नित्य चालू आहे. ठीक आहे माताजी. हो तर प्रभूजी. ब्रह्मांडामध्ये भगवंत घालून देतात की बद्ध जीवांना माझ्याकडे भगवत धामामध्ये आकर्षित करण्यासाठी मी ब्रह्मदेवांच्या एका हो दिवसामध्ये प्रभू. एकदा हो येईल. प्रभूजी. धन्यवाद प्रभू. ठीक आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण, हरे कृष्ण, हरे कृष्ण. मंजरी माताजी बोला. मला ते असं विचारायचं होतं की हे हा, मनुष्य, पशु पक्षी आणि आपण भाज्या फळं खातो त्याच्यामध्ये त्याचं ते रेशिओ कमी कमी होत जातो म्हणजे खाण्याच्या दृष्टीने. तर हो मग हो. म्हणजे कंदमुळं ही सगळ्यात ह्याच्यामध्ये बेस्ट आहेत का? हा, तर मी त्याच्यातलं म्हणजे आयुर्वेदिक ह्याच्यातला तर एक्सपर्ट नाही, पण जे बेसिक गोष्ट मला माहिती आहे माताजी, कंदमूळ असू किंवा हे काकडी, गाजर, ह्याच्यामध्ये ना माताजी म्हणजे ह्या गोष्टी शरीरासाठी सर्वात उत्तम आहेत. आणि बाकीचे जुन्या काळातले जे ऋषी मुनी वगैरे होते याच्यावरच जगायचे, आणि पूर्ण शरीरातली जे पौष्टिक तत्व आहेत ती सर्व हा, प्राप्त करू म्हणूनच शकतो मला तो ह्यांमधून. प्रश्न पडला की ऋषी हो. मुनी कंदमुळे खात होते तर कंदमुळं खाल्ली तर काही दोष लागत नाही का, असं म्हणजे दो, दो, 0.1% सुद्धा असं? हा, दोष जर आपण भगवंतांनी भगवद्गीतेत सांगितलेल्या प्रकारचे जे अन्न पदार्थ त्यांना अर्पण केले आणि स्वीकारले तरी कोणता दोष लागणार नाही. उलट आपल्याला आध्यात्मिक प्रगतीसाठी भगवत प्रसाद हा मदत करेल. तर काही दोष न लागण्याचा उपाय म्हणजे आपण हा करायला पाहिजे की आपण बनवलेलं अन्न अगोदर भगवंतांना अर्पण करायला पाहिजे. ठीक आहे माताजी. ओके ओके, ठीक.
धन्यवाद. सर्वांना एक छोटस करेक्शन सांगायचं प्रभूजी माताजी, एकच मिनिट हा प्रभूजी, की एक छोटीशी चूक दुरुस्त करायची आहे की भगवंतांचे हे जे विस्तारित रूप मी सांगितले ना, बलरामजी नंतर पहिलं चतुर्व्यूह विस्तारित रूप, नंतर नारायण आणि नंतर दुसरं चतुर्व्यूह रूप. ठीक आहे प्रभूजी, तर कन्फ्यूज होऊ नका, थोडीशी इथे गडबड झाली. कृष्ण बलराम पहिलं चतुर्व्यूह विस्तारित रूप, नारायण दुसरं चतुर्व्यूह विस्तारित रूप आणि त्या दुसऱ्या चतुर्व्यूहापैकी संकर्षणापासून पुरुष अवतार. ठीक आहे, कुणाला काही कन्फ्युजन आहे का प्रभूजीज माताजी? हरे कृष्ण. याचा चार्ट पण एकदा शेअर करू ग्रुपवर, आपण केलेला अगोदर पण अजून एकदा करू शेअर. हरे कृष्ण. प्रभूजी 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 जे आहे आता विस्तारित रूप याचं एकदा सखोल असं थोडं एक्सप्लेनेशन पाहिजे होतं, कारण की थोडं मध्ये मध्ये कन्फ्युजन होतं त्याच्याबद्दल. चालेल, तर आपण याच्यासाठी माताजी थोडासा 15 मिनिट राखून ठेवू आपल्या एका सेशन मध्ये. हो ठीक आहे, चालेल. हरे कृष्ण. प्रश्न. हा मनीषा माताजी. हो, हरे कृष्ण प्रभूजी. आता ते एलियन वगैरे पृथ्वीवर येणं वगैरे हे कशा म्हणजे हे पहा की सगळ्यात पहिली गोष्ट ही की शास्त्र सांगतं प्रत्येक ग्रहावर जीवसृष्टी अस्तित्वात आहे. ठीक आहे, शास्त्रज्ञ शोधण्यासाठी हजारो वर्षापासून शेकडो वर्षापासून प्रयत्न करत आहेत आणि त्यांना पूर्ण ज्ञात नाहीये, ती वेगळी गोष्ट आहे. परंतु भागवतात एक गोष्ट आपल्याला पाहायला मिळते की जीवसृष्टी प्रत्येक जसं की उदाहरण देतो मी आपल्याला कंट्रोवर्सी नाही क्रिएट करायची, पण शास्त्राच्या दृष्टीने पाहायला गेलं चंद्र पैकी एक म्हणजे पृथ्वीपेक्षा श्रेष्ठ ग्रहांपैकी एक सांगितलं गेलेलं आहे भागवतात. आणि त्याच्यावर राहणारे जे कितीतरी प्रगत आहेत, परंतु आपल्याला आपलं तिथं यान सोडल्यानंतर काय दिसतं? काळोख, तिथले दगड धोंडे माती याच्या पुढे आपल्याला सापडत नाही. का? कारण शास्त्र सांगतं की आपल्याला जर योग्य प्रकारे तिथे प्रवेश करायचा तर स्वतःला पात्र करावं लागेल, क्वालिफाईड करावं लागेल, मग तिथली जी ऐश्वर आहे ते आपल्याला दिसू शकेल. तर सांगण्याचा हेतू हा की एलियन्स डेफिनेटली दुसऱ्या लोकांमध्ये दुसऱ्या ग्रहांवर पण जीवसृष्टी अस्तित्वात आहे. आणि कशा प्रकारे आहे, कसे दिसतात ते, काय त्यांचे गुण आहेत, आपल्याला फक्त शास्त्राच्या डिस्क्रिप्शन तेवढं सांगू शकतो की विशेषतः जे उच्च ग्रह आहेत स्वर्गलोक वगैरे त्याच्यावरचे राहणारे जे निवासी आहेत ते आपल्यापेक्षा कितीतरी प्रगत आहेत, श्रेष्ठ आहेत. परंतु आताची जी एलियन्सची चर्चा आहे ना माताजी, त्याला पूर्ण 100% आपण हे नाही सांगू शकत की दिसायला ते खूप असे आबड धोबड दिसतात का, त्यांचे नाक एकदम असे चप्पट आणि डोळे गोल गोल असेच आहेत का, ते तेवढं सांगणं अवघड आहे माताजी. ठीक आहे, पण जीवसृष्टी अस्तित्वात आहे फॉर शुअर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पृथ्वीवर असे बरेच ब्रह्मांड असतील ना, म्हणजे हे आपलं खूप पृथ्वी दुसरीकडे अजून अनेक पृथ्वी असतील नाही का? करेक्ट. सगळ्यांच्या क्लॅरिफिकेशनसाठी ब्रह्मांड म्हणजे काय आहे? सर्व अप्पर मिडल आणि लोअर प्लॅनेटरी सिस्टीमचा मिळून, म्हणजे 14 ज्या प्लॅनेटरी सिस्टीम ज्याच्यापैकी पृथ्वी हा मधला आहे, त्या 14 प्लॅनेटरी सिस्टीम मिळून एक ब्रह्मांड होतं. आणि असे असंख्य ब्रह्मांड आहेत. तर आपल्या ब्रह्मांडामध्ये एक सेट आहे ग्रहांचा, ज्याच्यापैकी मिडल प्लॅनेटरी मधली जी आहे ती पृथ्वी लोक आहे. ठीक आहे. हरे कृष्ण प्रभूजी. हरे कृष्ण. किरण जाधव प्रभू, तुम्ही काही विचारत होता का? हरे कृष्ण. हा, मगाशीच एका प्रश्नाची मला परत हे पाहिजे होतं की श्रीकृष्णांचा अवतार किंवा भगवंतांचा जो अवतार होतो तो गीतेत सांगितल्याप्रमाणे किंवा भागवतात सांगितल्याप्रमाणे साधू संतांचे रक्षण धर्म रक्षणा करतात, धर्म संस्थापनार्थ आहे असं जे आपण म्हणतो. त्यासाठी द्वापार युगात श्रीकृष्णांनी अवतरित झाले ते, आणि त्यांनी सर्वत्र धर्माचं आणि पांडवांच्या हाती राज्य धर्मराज्य देऊन स्थापित केलं, त्यांचं गमन झालं, म्हणजे गमन करीत होते. आता आपण वाचतो त्याप्रमाणे. तर जर आता जर धर्माचं म्हणजे आणि सुखराज्याचं असं जर स्थापित केलेलं आहे, तर लगोलग एवढा रास कसं काय, दुष्परिणाम का होऊ लागले परत? कारण त्याचं
आता हे 5 पहिले एक मला वाटते परीक्षित महाराजांचा जो काळ असेल तेवढाच तो कदाचित असेल त्याचा सुखी किंवा योग्य हे झालं असेल कदाचित. पण त्याच्या पुढचा काळ आपण जसं आपण पुढे बघतोय तो म्हणजे धर्माचं परत तो हेच व्हायला लागले ना, ऱ्हास रास होत पण गेलेला आहे किंवा काय असं. म्हणजे ह्या लागली तर होणं हे खूप त्याच्या अगोदर रामांचं ज्या वेळेला होतं त्यावेळेला तसं ऐकू येत नाही, म्हणजे माझ्या म्हणजे वाचनात किंवा असं रामांचा तर जन्म अवतार घेतल्यानंतर असं. तर हे जे 4 युग आहेत ना प्रभूजी, तर तुम्ही जसं सांगितलं की द्वापर युगामध्ये भगवंत आले, त्यांनी धर्माचं राज्य स्थापित केलं आणि त्याच्यानंतरच्याच युगामध्ये एवढी अधोगती, एवढा ऱ्हास कसं काय? तर हे खरं नाहीये की केवळ त्याच द्वापार युगामध्ये धर्माचं राज्य होतं. आपण पाहतो की धर्माचे जे 4 आधारस्तंभ आहेत, ऑस्टेरिटी, मर्सी, क्लीनलीनेस, ट्रुथफुलनेस, म्हणजे तपस्या, दया, सत्य आणि ऑस्टेरिटी, मर्सी, ट्रुथफुलनेस अँड क्लीनलीनेस. क्लीनलीनेस म्हणजे स्वच्छता. तर हे जे 4 आधारस्तंभ आहेत धर्माचे, ते पूर्ण प्रकारे अस्तित्वात असतात सत्ययुगामध्ये. याचा अर्थ निश्चित सत्ययुगामधल्या प्रत्येक व्यक्ती जवळपास हा धर्माचं व्यवस्थित पालन करणारा असतो. म्हणजे आता द्वापार युगापेक्षा किंवा पेक्षाही कितीतरी अधिक प्रमाणामध्ये धर्माचं पालन करणारे लोक हे सत्ययुगामध्ये अस्तित्वात होते आणि आसुरिक प्रवृत्तीचे खूप कमी होते त्यांच्या नंबरच्या मानाने. त्याच्यानंतर थोडा ऱ्हास होतो त्रेतायुगामध्ये. सत्ययुगामध्ये कोणतं भगवंतांचा अवतार आहे? नरसिंहदेव, हिरण्यकशिपूला ज्यांनी मारलं. त्रेतायुगामध्ये 4 आधारस्तंभापैकी एक आधारस्तंभ कमी होतो आणि 3 आधारस्तंभ हे तरी पण राहतात. आणि त्याच्यामध्ये प्रभू रामचंद्र हे भगवंतांचे अवतार आलेले आहेत. द्वापार युगामध्ये त्या 4 आधारस्तंभांपैकी 2 ढासळतात आणि 2 तरी राहतात. आणि भगवंत कृष्ण त्याच्यामध्ये आलेले. सांगण्याचा हेतू हा की प्रत्येक वेळेस धर्माचा जे आधारस्तंभ आहे त्यांच्याबद्दल वर्णन आहे की कोणते कोणते आहेत. कलियुगामध्ये एक वाचलेला आहे, तो पण ढासळत आहे. तो वाचलेला पण आपल्याला विश्वास बसणार नाही की खरंच वाचलेला आहे का. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट ही, किरण जाधव प्रभू आणि बाकीचे भक्त, एवढा सगळा ऱ्हास होऊन पण, एवढी सगळी अधोगती होऊन पण, जे महान साधू संत लोक आहेत ते कोणत्या 4 युगांपैकी कोणत्या युगाला जास्त हे करतात, मानतात किंवा गुणगान गातात? कलियुगाचं. कारण कलियुगाचं. कारण असेल त्याचं, आणि ते कारण म्हणजे की खूप कमी कालावधीमध्ये भगवत भक्तीचं पालन करून आपल्याला जीवनामध्ये परिपूर्णता प्राप्त करणं शक्य आहे कलियुगामध्ये. अगोदरच्या काळामध्ये आपल्याला शेकडो हजारो वर्षांपर्यंत तपस्या करावी लागणार भक्तीमध्ये परिपूर्णता प्राप्त करण्यासाठी. वेगवेगळ्या प्रकारचे कठीण यज्ञ किंवा तपस्या ज्याला म्हणतो आपण, मेडिटेशन, ते करावं लागणार. मगच शक्य आहे ती परिपूर्णता प्राप्त करणं. पण कलियुगामध्ये अधोगती झाल्यामुळे एवढं अगोदर लोक हे ऱ्हास झालेला आहे त्यांचा की खूप सोपी पद्धती दिली आणि खूप कमी काळापुरती प्रॅक्टिस करायची आहे. ठीक आहे. तर निश्चित जर ते साधू संत लोक जे की त्रिकालज्ञ होते, म्हणजे आधीच पण जाणतात पुढचं पण जाणतात, ते जर कलियुगाचं गुणगान करत आहे तर निश्चित त्याच्यामध्ये काहीतरी अर्थ आहे आणि आपण त्याचा फायदा घ्यायला पाहिजे. प्रभुपाद नेहमी उदाहरण देतात की बेस्ट यूज ऑफ बॅड बार्गेन, की कलियुगामध्ये जन्म मिळालाय ती तर दुर्दैव, परंतु त्याचा चांगला उपयोग काय करून घ्यायचा की या कमी वेळेमध्ये जे परफेक्शन, परिपूर्णता प्राप्त करू शकतो जीवनामध्ये, ते इथे शक्य आहे. ठीक आहे प्रभूजी, माताजी, हरे कृष्ण. अरे हरे कृष्ण. जसं मी नेहमी उदाहरण देतो की भारतामध्ये काही काही परीक्षा खूप अवघड आहेत. उदाहरणार्थ IIT JEE ऍडव्हान्स्ड, त्याच्यामध्ये प्रभूजीच माताजी 150-200 मार्कापैकी जे टॉपर असतात ते अराउंड 55% वगैरे भारतातला टॉपर असतो, सर्वात पहिला मुलगा. का? कारण ते प्रश्न एवढे अवघड आहेत की त्याचं क्वालिफिकेशन मार्क कमी केलेले आहेत. त्याचप्रमाणे कलियुगाचं तसंच आहे की 200% पैकी कृष्ण म्हणतात कमीत कमी बाबा 50% तरी मिळवा आणि भगवत धामात परत या. हरे कृष्ण. मे बी आपण शेवटचा प्रश्न घेऊ. मनीषा माताजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभूजी. हा माताजी. सध्या आता कुंभमेळा होणार आहे,
बरोबर. तर त्याच्यात जे अघोरी किंवा ते जे साधू येतात, नागा बरोबर. साधू, हा. तर ते म्हणजे भारतातच राहतायत की का कुठून कसे येतात, त्यांना धड ते कुठनं आलेले पण दिसत नाहीत किंवा काही नाहीत, ते अं, अचानक असे येतात असं मी ऐकवत आहे. तर ते काय आहे? म्हणजे ते पण भगवंताचे हे भगवंतांचेच अप्रत्यक्षरित्या उपासना करणारे व्यक्ती आहेत. ते 9व्या अध्यायामध्ये भगवंत सांगतात भगवद्गीतेच्या, की देवी देवतांचे उपासक अघोरी प्रकारे मार्गाचं पालन करणारे उपासक हे पण भगवंतांच्याच प्रती, परंतु अप्रत्यक्षरित्या. आणि कुठे राहतात, तर खूप सारे असे निवासी आहेत. म्हणजे आपल्याला जो हिमालय दिसतो किंवा जो भाग आपल्याला ऍक्सेसिबल आहे, तो पूर्ण हिमालय शास्त्रात सांगितल्याप्रमाणे नाहीये माताजी. हिमालयाचे असे काही काही भाग आहेत जिथे सामान्य व्यक्तींना पण आपल्याला म्हणजे किती जाण्याचा प्रयत्न केला तरी प्रवेश नाहीच आहे, तिथे पोहोचू शकत नाही. उदाहरण देते छोटस, की माधवाचार्य जे होऊन गेले, ठीक आहे, जे की ब्रह्म मध्व गौडीय संप्रदायामधले आपण प्रिसेप्टर आचार्य मानतो. तर असं वर्णन आहे, मध्वाचार्य हे साक्षात हिमालय ज्यावेळेस गेले, त्यांचे जे शिष्य होते त्यांचा पाठीमागे जात होते, बद्रिकाश्रम पर्यंत गेले, त्याच्या पुढे गेले, शिष्यांनी जाऊ शकले, आणि त्याच्या पुढे केवळ आणि केवळ मध्वाचार्य पुढे गेले श्रील व्यासदेवांना भेटण्यासाठी. सांगण्याचा अर्थ, की आता पण असे महान योगी ऋषी मुनी अस्तित्वात आहेत, जे की आधीच्या युगांपासून चालत आलेले आहेत, आणि ज्यांच्याबद्दल ह्या पतित युगातल्या मनुष्यांना ना तर ऍक्सेस आहे, ना तर पूर्ण माहिती आहे. तर अघोरी विशेषतः सांगायला गेलं तर हे पूर्ण आध्यात्मिक आपण म्हणत नाही त्यांना, अप्रत्यक्षरित्या करतात आणि खूप कॉन्ट्रोवर्शियल किंवा काय पद्धत आहे त्यांची त्यांची त्यांना असू, परंतु ते काही काही ठिकाणी राहणारे नोन आहेत, माहिती. उदाहरणार्थ, ऑफकोर्स आपण त्या दिशेला जास्त जात नाही हे करण्यात, जाणून घेण्यासाठी, परंतु असं सांगितलं जातं की वाराणसी वगैरे इथले जे स्मशान घाट आहेत, तिथे रात्री बेरात्री हे येतात, आणि त्यांचे पण काही वेगवेगळ्या प्रकारचे विधी असतात वेगवेगळ्या तिथीला, ते करण्यासाठी, आणि त्यांचे जे गोष्टी आहेत ते कार्य पूर्ण करण्यासाठी ते येतात. त्यांचे राहण्याचे वगैरे निश्चित माहिती नाहीये, परंतु आध्यात्मिक परिपूर्णतेसाठी या अप्रत्यक्ष मार्गांची आपल्याला पालन करायची गरज नाही. भक्ती मार्ग हा सफिशियंट आहे, पर्याप्त आहे. आणि आता हिमालयात वगैरे म्हणतो आपण की किती थंडी वगैरे असते, पण ते हो. विदाऊट हो, हे असतं कपडे राहतात, खरी गोष्ट आहे माताजी. आणि ते त्यांची आहे तपस्या म्हणजे म्हणजे काय, त्या शरीरापासून त्यांचं हे वेगळं म्हणजे काय म्हणतात, शरीराचं भान त्यांना नसावं कदाचित, की ज्यामुळे ते एवढ्यात कडक थंडीत, उन्हा वाऱ्यात, पावसात राहतात खरी गोष्ट आहे. विदाऊट एनी वस्त्र. परंतु हे जाणून घ्यायला पाहिजे, की आध्यात्मिक श्रेष्ठ स्थिती म्हणजे केवळ शारीरिक स्तरावर नाहीये. ठीक आहे, शारीरिक स्तरावरची तपस्या एक गोष्ट आहे, पण त्या भगवद्गीतेमध्ये ह्या सर्व हायरार्की, ह्या सर्व स्टेप बाय स्टेप दिलेले आहेत. ठीक आहे, जर आपण या गोष्टींच्या प्रती खूप हे राहिलं, आपले कुतूहल राहिलं, तर भक्ती मार्गावरून कधी कधी लक्ष विचलित होण्याची खूप शक्यता असते. त्याच्यामुळे ती आपण काळजी घेतली पाहिजे, की ठीक आहे, हे पण भगवंतांच्या प्रती जात आहेत, दुसऱ्या रस्त्याने जात आहेत, लांबून कदाचित वेळ लागेल, काही हरकेल, पण आपल्याला जो गुरु शिष्य परंपरेमध्ये प्राप्त झालेला विधी आहे भगवत नाम घेण्याचा, कधी कधी साधं सरळ औषध पण आपल्याला असं वाटतं की अरे एवढं साधं सरळ औषध आहे, तर हे खरं नसलं पाहिजे. मे बी औषध 5,000 10,000 रुपयाच्या वर असेल तरच त्याची किंमत खूप वाटली पाहिजे, पण असं नाहीये. साधं सरळ औषध पण हे महत्वाचं औषध आहे भवरोग दूर करण्यासाठी. ठीक आहे माताजी. खरं प्रभूजी, हरे हरे कृष्ण. कृष्ण. खूप खूप धन्यवाद. आज थोडा उशीर झाला, त्याच्याबद्दल माफ करा. वंश कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. जय.